या लॉकडाऊनच्या काळात निसर्गाचा आनंद घेण्यासाठी मी आणि आमचे सगळे मित्र आम्ही आज घाटकोपर भटवाडीमध्ये एक हिडन प्लेस दाखवायला आलो तुम्हाला. तर चला बघूया. तर आमचे सगळे मित्र आमच्यासोबत आले आहेत. अंकित, तेजल, वैभवी, आशिष आणि आपला आदेश. यो तर आपण आता या स्पॉटवर पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता की निसर्ग कसा आहे आणि ह्या लॉकडाऊनच्या काळात आपल्याला जे मिस केलं ते आम्ही छोटंसं आनंद इथे घ्यायला आलो. तर आता आमच्या मित्रांचे संवाद ऐकल्यावर आम्हाला असं कळून येते की ते म्हणतात की त्यांना वाटतच नाही की आम्ही घाटकोपरमध्ये, त्यांना असं वाटतं आम्ही कुठेतरी येऊर अशा हिल्समध्ये कुठेतरी गेलो असं. तर तुम्हाला काय वाटतं अंकित? मला खूप आनंद वाटतोय, एकदम ग्रीनरी मस्त. ते पण आता घाटकोपरमध्ये, ते पण घाटकोपरमध्ये. तर हे खूपच सुंदर दृश्य आहे इथे. बघा आता सगळे पहिल्यांदा आले या कारण थकलेले आहेत थोडेसे. आता थोडंच अंतर राहिलं आहे, तर 2 मिनिटं आराम करून आम्ही इथे पुढे निघू. तर आता आम्ही ऑलमोस्ट पोचतोच आहोत वरती. एक 5-7 मिनटात आम्ही पोचू वरती. हळूहळू एकदम. रस्ता पण मस्त आहे एकदम. घाटकोपरमध्ये असं असेल हे आम्हाला वाटले नव्हतं. आम्ही निघालो हळूहळू चालतो आहे या पायवाटेतून आणि आता आम्ही पोचू वरती आणि तुम्हाला अजून मस्त व्ह्यू दाखवू. आशिष आमचा जो पार्टनर आहे तो तिथे फोटो काढत थांबला आहे, त्याला एअरपोर्टचा व्ह्यू हवा आहे म्हणून. तेवढंच आम्ही हळूहळू पुढे जातो आहे. येईल तो हळूहळू. चला आता. हे वाघाला चला तर आता आपण पवई व्ह्यू पॉइंटला जाऊ.
आणि तुम्हाला चांगला मस्त पवई लेक रेनेसान्स हॉटेल हिरकणचा व्ह्यू दाखवतो आम्ही तुम्हाला. तर आता आम्ही आमच्या आमच्या आवडत्या स्पॉटवरून बसून आम्ही निघालो. वाशी बघितलं, आमचं डेपोचं ब्रिज सगळं बघून आम्ही निघालो. आता मी चाललो आहे वॉटरफॉलकडे. तर चला जा वॉटरफॉलकडे. आता आमचं भिजून झालेलं आहे, सगळं एकदम मनसोक्त भिजलेलं आहे. आधी तर नाही म्हणत होते की काय आहे इथे, कुठे असणार काय, तुम्हाला माहिती नाही कसं असणार काय असणार, ते तुम्ही कुठे घेऊन चालत आम्हाला असे म्हणत होते आधी. पण आता इथे आल्यावर सगळे पाण्याची धमाल सगळी बघून त्या लोकांना एवढं आवडलं ते आता जायचं नाव नाही घेतं. आम्हाला अक्षरशः सगळ्यांना हाक मारावी लागते, अरे चला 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 करून. तर असेच अजून काही व्हिडिओज आणि असेच अजून काही हिडन प्लेसेस तुम्हाला दाखवायचे आहेत आम्हाला. तर त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि ती जवळची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर लाईक करा आमच्या व्हिडिओला, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.